आज कोकण साद लाईव्ह हे एक सिंधुदुर्गातले नावाजलेलं चॅनल आहे। आज या चॅनलचा 12वा वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो। त्यांचं जे पत्रकारिता आहे ती एकदम म्हणजे निर्भीड आणि निष्पक्षपाती अशी पत्रकारिता आहे आणि त्या बाबतीत मी त्यांना खूप म्हणजे त्यांची तारीफ करू इच्छितो त्यासाठी। तसेच समाजामध्ये एक जागरूकता निर्माण करणे, लोकांमध्ये प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग असतो। समाजातल्या अडीअडचणींमध्ये म्हणा किंवा नवीन काही प्रकल्प इथे येण्याबाबत म्हणा, तर नेहमी त्यांचा सक्रिय सहभाग कोकण साद लाईव्हचा असतो। आणि त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रात देखील त्यांचं जे काम आहे ते एकदम निष्पक्षपाती आहे आणि मला पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या कार्याचं कौतुक करावंसं वाटतं आणि त्यांना मी पुढील त्यांच्या भवितव्याच्या वाटचालीस मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो। धन्यवाद।